नमस्कार. VAJ अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयाची लिपिक, शिपाई आणि स्टाफ कम ड्रायव्हर म्हणजे वाहन चालक या 3 पदांची मोठी भरती सुरू आहे पहा. त्याच्यामध्ये या तिन्ही पदांची जी पहिली म्हणजे लेखी परीक्षा आहे, ती लेखी परीक्षा झालेली आहे 26 एप्रिल 2026ला. तिन्ही पदांची जी फर्स्ट ॲन्सर की आहे ती आलेली आहे. आणि लिपिक व ड्रायव्हर या 2 पदांची सेकंड ॲन्सर कीसुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. आता शिपाईची जी सेकंड ॲन्सर की आहे, ती 1-2 दिवसा म्हणजे काही जर इश्यू नाही झाला, खरोखर ते रिझल्टच लावणार असतील, तर 1 ते 2 दिवसामध्ये शिपाईची सेकंड ॲन्सर कीसुद्धा प्रसिद्ध होईल. आणि मग हे झाल्यानंतर काय होणार आहे माहीत आहे का, की टायपिंग टेस्ट असेल किंवा स्वच्छता व चापडलेता चाचणी आहे. त्याच्यानंतर वाहन चालकसाठी गाडी चालवण्याची टेस्ट असते. ह्या टेस्ट होणार आहेत. तर त्या नेमक्या कधी होणार तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ अकॅडमी हे जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि जिल्हा न्यायालय रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. लिपिक आणि शिपाई दोन्हीची तयारी तुमची यामधनं होऊन जाईल आणि फी फक्त 500 प्लस GST आहे. मग आता राहिला प्रश्न की आपल्या ज्या नंतरच्या ज्या परीक्षा आहेत त्या कधी होणार त्याची माहिती आपण आता पाहूयात. तर आता या ठिकाणी लक्षात ठेवा की लिपिकसाठीनं लेखी परीक्षेचं आता याच्यानंतर पुढे काय होईल की लवकरच म्हणजे येत्या 15-1 दिवसामध्ये जे विद्यार्थी किंवा जे उमेदवार टायपिंगसाठी पात्र झालेले आहेत त्यांच्या याद्या प्रसिद्ध केल्या जातील. आणि मग त्या याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर लगेच जे म्हणजे टायपिंगची डेट प्रसिद्ध केली जाईल आणि इंग्लिश भाषेतील जे टायपिंग आहे त्याचं तुमची ती परीक्षा घेतली जाईल. टायपिंग झालं की जे विद्यार्थी टायपिंगमधून क्वालिफाय होतील त्यांचं व्हायवा होणार आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. आता ही जी प्रोसेस आहे ना, ही सगळी प्रोसेस येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये पूर्ण केली जाणार आहे. आणि मग त्याच्यानंतर लिपिक पदाची निवड यादी आणि वेटिंग लिस्ट जी आहे, प्रतिक्षा यादी म्हणजे निवड यादी व प्रतिक्षा यादी प्रसिद्ध केली जाईल. तर येत्या 1.5 महिन्यापर्यंत ही सगळी भरती प्रक्रिया लिपिकची पूर्ण केली जाईल. राहिला प्रश्न शिपाई पदाचा. तर शिपाई पदामध्ये ना आता पुढची स्टेप आहे स्वच्छता व चापडलेता चाचणी, त्याच्यानंतर इंटरव्ह्यू आणि मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. परंतु काही प्रॉब्लेम जर नाही आला तर म्हणजे शिपाईचा जर त्यांना निकालच लावायचा असेल तर येत्या 1-2 दिवसामध्ये ते सेकंड ॲन्सर की प्रसिद्ध करतील. सेकंड ॲन्सर की प्रसिद्ध झाल्यानंतर स्वच्छता व चापडलेता चाचणीसाठी जे विद्यार्थी पात्र ठरणार आहेत त्यांच्या याद्या 15 ते 20 दिवसामध्ये प्रसिद्ध केल्या जातील. आणि मग त्यानंतर त्या स्वच्छता चाचणीची तारीख जाहीर केली जाईल आणि जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत त्यांची स्वच्छता व चापडलेता चाचणी घेतली जाईल. मग स्वच्छता व चापडलेता चाचणीमध्ये जे विद्यार्थी पात्र होतील त्यांचा इंटरव्ह्यू घेतला जाईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. आणि ही सगळी प्रोसेस येत्या 1.5 महिन्यापर्यंत ते पूर्ण करतील. आणि मग शिपाईचंसुद्धा निवड यादी व प्रतिक्षा यादी प्रसिद्ध करतील. तर अशा पद्धतीनं मुंबई उच्च न्यायालयातील लिपिक, शिपाई आणि वाहन चालकचं पण ते गाडी चालवण्याची प्रॅक्टिस म्हणजे जी काही प्रोसेस आहे ती लवकरच पूर्ण करतील. तर ही जी मुंबई उच्च न्यायालयाची भरती प्रक्रिया आहे येत्या 1.5 महिन्यामध्ये पूर्ण होईल असा माझा स्वतःचा अंदाज आहे. तर पाहूयात पुढं काय होतं ते, कारण मागच्या वेळेस त्यांनी ज्या पद्धतीनं भरती घेतली होती त्यावरून तरी येत्या 1.5 महिन्यापर्यंत ही सगळी भरती प्रक्रिया पूर्ण केली जाईल आणि निवड व प्रतिक्षा यादी लावल्या जातील. आणि मग त्याच्यानंतर जिल्हा न्यायालयाची ॲड यायला सुरुवात होईल. तर हीच माहिती मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला द्यायची होती. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ अकॅडमी हे जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. थांबूयात. धन्यवाद.